नमस्कार मंडळी, मी प्रीती या कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना खूप खूप नमस्कार. दिवस आपली भेट नाही झाली. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा लवकरात लवकर. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. कोकणची माणसं साधी बोळी. विहान खुराना, हाय विहान बाई, नमस्ते. हेलो जी, नमस्ते, कैसे हो? पटापटा लाईव्हला जॉईन व्हा लवकरात लवकर कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. गुड गुड, ओके विहान बाई, खाना खा लिया? लंच हो गया क्या विहान भाई? पटापटा सर्वांनी कमेंट करा. ज्यांनी ज्यांनी कमेंट नाही केली त्यांनी प्लीज डबल टॅप करून कमेंट करा. किशोर शेळके, नमस्कार किशोर दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. की प्रीतीताईला सपोर्ट करणे ही एक कला आहे. आम्ही या कलेचे शिल्पकार आहोत. ओके, नक्की करा सर्वांनी, प्लीज सपोर्ट करा. सर्वांनी सपोर्ट करा. थँक्यू सो मच. तुमच्या सपोर्ट, सर्वांच्या सपोर्टची गरज आहे. ओम नमो आदेश, नमस्कार. लाईक डन म्हणतायत, थँक्यू. सर्वांनी लाइक डन करा. विहान भाई बोल रहा है मैं घर पे नहीं होता. मैं घर पे नहीं होता मतलब घर पे नहीं था तुम. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. हे पाहताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. भीती कुणाची कशाला, भीती कुणाची कशाला. पटापटा कमेंट करा. स्वागत आहे सर्वांचं कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. बोलले बोलले रे क्षण माझे भुलणे. खूप दिवस आपलं लाईव्ह झालं नाही, फेस लाईव्ह. तर आज आपलं फेस लाईव्ह होतंय. सर्वांनी जॉईन व्हा लवकरात लवकर आणि कमेंट करा. कुठून आहात सांगा नक्की. आणि महाराष्ट्रातलं इथलं कोण कोण आहे आणि कोकणातनं कोण कोण आलंय माझ्या लाईव्हला नक्की सांगा, कमेंट करा. आणि आज स्पेशल स्वयंपाक काय आहे तुमच्याकडे नक्की कमेंट करून सांगा. हॅलो बडीज, हॅलो हॅलो. सुनीता ताई, हाय सुनीता ताई, नमस्कार, स्वागत आहे. सुनीता ताई, जेवण बनवलात का की बनवताय? सुरुवात झाली का? मी तर सुरुवात केली बघा. लाईक डन म्हणताय सुनीता ताई, थँक्यू सुनीता ताई, थँक्यू सो मच. प्लीज पटापटा सर्वांनी जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. कुठून आहात सांगा. कोकणातलं अजून कोण आहे का? कोकणातलं कोण आहे? सातारा, सांगली, सगळ्या जिल्ह्यातनं, कुठल्या कुठल्या जिल्ह्यातनं तुम्ही तुमच्या लाईव्ह पाहताय नक्की सांगा. 50 लाईक्स होऊन जाऊ द्या. येस सुनीता ताई, थँक्यू सुनीता ताई. होणार बघा, होणार. तुम्ही म्हटलात मग होणारच. पटापट लाईव्हला जॉईन व्हा. पट पट पटापट, लक्ष्मी घर के अंदर प्रसन्न होगी, अंदर आएगी. पटापट लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. आणि कुठून आहात नक्की सांगा. आणि कोण कोण बिग बॉस पण पाहते मला नक्की सांगा. काय वाटतंय आताच्या कंडिशन मध्ये तन्वी कोलतेला कॅप्टन्सी जमेल का निभवायला, की ती हार मानेन या कॅप्टन्सीला? नक्की सांगा मला. सुनीता ताई म्हणते लाईक करा पटापट. येस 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 येस, जॉईन व्हा पटापट. लाईव्हला कमेंट करा पटापट. पट पट पटापट, लाईव्हला कमेंट करा पटापट. कोणी कोणी कमेंट केल्यात करत नाही यात.
पटापट कमेंट करा आणि सांगा लाईव्ह कुठून पाहताय. आणि तन्वी कोलते लय बोलते असं कोणाला वाटतंय. पटापट कमेंट करून सांगा कोणाला वाटतंय तन्वी कोलते लय बोलते. पटापट कमेंट करा पटापट. तन्वी कोलते लय बोलते असं कोणाला वाटतंय नक्की सांगा मला कमेंट करून. तन्वी असं कोणाला वाटतं. तन्वी कोलते लय बोलते असं कोणाला वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. सुनीता ताई म्हणतायत किती जण आहेत लाईक का करत नाही. कारण तो लाईक पर्यंत त्यांचं बोटच पोचत नाही. सुनीता ताई लाईक पर्यंत बोटच पोचत नाही बिचाऱ्यांचे हात पोचत नाही म्हणून करत नाही. जालीन दादा म्हणतायत जय भीम म्हणतायत जय महाराष्ट्र जय शिवराय जय भीम. दीपक दादा म्हणतायत आय एम फ्रॉम महाराष्ट्र. जलीन दादा कुठून आहात तुम्ही. स्वागत आहे तुमचं. पटापट लाईव्हला जॉईन व्हा कमेंट करा लाईक वाढवा. ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करा चॅनलला. तुम्ही कुठून असता. आम्ही असतो महाराष्ट्रातून सिंधुदुर्ग जिल्हा पण आमचं लाईव्ह चालू आहे जम्मू काश्मीर वरून. पटापट लाईव्हला जॉईन व्हा सर्वांनी. ज्यांनी जॉईन नाही झाले त्यांनी प्लीज जॉईन व्हा. पट पटापट तन्वी कोलते लय बोलते असं कोणाला वाटतं. पट पटापट. याच्या कानाकडे त्याच्या कानाकडे बोलत राहते. पक पकापक. फौजन आहेस ना तू. येस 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 येस. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. जम्मू मध्ये कुठे आहेस हे काही सांगू शकत नाही दादा. मी कुठे आहे काय आहे ते नाही सांगू शकत. पटापट लाईव्हला व्हा जॉईन प्लीज. सर्वांनी जॉईन व्हा. कमेंट करा आणि लाईक करा चॅनलला. लाईक तर अजिबातच वाढत नाहीये तुमचे. लाईक वाढवत राहा भावांनो बहिणींनो. दीपा दीदी मी नाही सांगू शकत हो. तसं आपल्याला म्हणतात आर्मी काय सीआरपीएफ मध्ये आहेत मिस्टर. ताई मी काहीच त्याच्याबद्दल नाही सांगू शकत. सॉरी. अशा गोष्टी मी काही सांगू शकत नाही ना. एक्स्ट्रीमली सॉरी. तुम्ही कुठून आहात. तुम्ही कुठून आहात ताई. दीपाताई आपले मिस्टरां अरे भगवान मी पण फौजी आहे. ओके हो ताई तुम्ही पण फौजी आहात पण असं सांगणं पण अलाउड नाहीये ना. मिस्टरांनी आधीच नो बोलले. नो इन्फॉर्मेशन द्यायची. त्यामुळे हो हे करून घेऊ नका. काय म्हणतात ते मिसअंडरस्टँडिंग नका करून घेऊ.
तुम्ही फौजी आहात, दीदी आहात की ताई आहात? दीपक दीपक खुंडर असं नाव आहे की दीपक? लोकेशन नाही सांगायचं. ओके ओके. सनंदी म्हणते दीपक दादा सॉरी, राग नका मानून घेऊ. ओके. सनंदी म्हणते लाईक डन फ्रॉम पनवेल. तुम्ही कुठं होता 4-5 दिवस? आजारी होतो आम्ही. आजारी होतो आम्ही. कलंदर दादा थोडस आजार पण आलेलं, त्यामुळे मी लाईव्हला नाही येऊ शकले, पण आजपासून स्टार्ट. सूरज शिंदे हाय सूरज दादा नमस्कार, स्वागत आहे. विवेक पवार आज कोणत्या पण लाईव्ह मध्ये जा, जेवणच बनवत आहे. रिअली? खरोखर का? काय करणार ना, लेडीज काय बिचाऱ्यांना सगळंच काम करायचं असतं. तुम्ही कुठून आहात म्हणतायत? मी आहे कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्हा. धीरज हाय धीरज, स्वागत आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. ज्यांनी डबल टॅप नाही केलं त्यांनी प्लीज डबल टॅप करा. विनायक दादा सगळ्यांचे विनायक दादा म्हणतायत हाय हाय. विनायक दादा नमस्कार, जय श्री पांडुरंग हरी. सनंदी म्हणतायत हाय कोण आहे? तन्वी कोलते. नाही ओळखत आम्ही तिला, बिग बॉस मधली तन्वी कोलते. विनायक दादा म्हणते नमस्कार, जेवण झालं का तुमचं? कुठून बोलत आहात तुम्ही? दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे मी, सिंधुदुर्ग जिल्हा कुडाळ तालुक्यातली, पण माझं लाईव्ह चालू आहे जम्मू मधून. पटापट लाईव्हला जॉईन व्हा मंडळी. लाईक करा चॅनलला. गंगाराम दादा म्हणते होईल जेवण झालं का नाही? तुम्ही बरे आहे का? मी नाही केलं आहे, मी स्वतःहून बोलत आहे. काय म्हणताय? गंगाराम नमस्कार. गंगाराम दादा नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. कुठून आहात तुम्ही? हे बापरे. विनायक दादा म्हणते मी पण प्रत्येकाच्या लाईव्ह जेवण बनवायचं काम चालू होतं प्रत्येकाचं. हो का? हा टायमिंग जेवणाचा असतो ना, त्यामुळे थोडस जेवणावर लक्ष द्यावं लागतो. काय करणार. विनायक दादा म्हणतायत काय भाजी बनवत आहे? कुटुंब बोलत आहे तुम्ही? कुटुंब मी बनवते ह्याचं काय तर दुधी भोपळ्याचं सांबर बनवलंय. थोडीशी तब्येत ठीक नसल्यामुळे दुधी भोपळ्याचं सांबर बनवलंय. ते थोडंसं हेल्दी असतं, डाळ वगैरे टाकून, गाजर डाळ कांदा वगैरे सगळं टाकून मी सांबर बनवलंय. कुशी जरा सगळं दीपक दादा म्हणते मी सावंतवाडी. ओके सावंतवाडीचे, तुम्ही सावंतवाडीचे काय? मी पण कुडाळ तालुक्यातला असं. अविनाश म्हणताय काय करतेस तू? दादा अविनाश दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. जेवण बनवत होती, आता थोडंसं लाईव्ह घेते. बोला कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे. लाईव्ह मध्ये जेवण बनवत होते पण कुणीच म्हणलं नाही या जेवायला. माझं जेवण झालं की मी तुम्हाला सगळ्यांना बोलवणार आहे. विवेक दादा माझं झालं ना जेवण की मी तुम्हाला सगळ्यांना बोलवणार आहे. पंक्तीला सगळ्यांना बसवते बघा जेवायला. प्रशांत दादा म्हणताय कोकणची बहीण खूप डेंजर आहे. हो दादा, प्रशांत दादा बरोबर बोललात. कोकणची बहीण लय डेंजर, लय डेंजर. विनायक दादा नारायण राणेंचा जिल्हा आहे सिंधुदुर्ग. नाही आमचा पण आहे, असं थोडंच आहे, सगळ्यांचा जिल्हा आहे. विनायक कांबळे म्हणतायत
विजय कांबळे म्हणताय हाय. नमस्कार विजय दादा, नमस्कार, स्वागत आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, चॅनलला जॉईन व्हा. विनायक दादा म्हणते मी नाशिकवरून बोलत आहे. शिंदे गाव टोल नाका माहीत आहे का? नाही दादा, फक्त ट्रेनमधून येता जाता फक्त आम्ही नाशिक स्टेशन बघते कधीतरी. विजय दादा म्हणते जेवण झालं का ताई? विजय दादा जेवण बनतंय, अजून चपात्या करायच्या आहेत. प्रशांत दादा म्हणतायत स्वयंपाक झाला का? हा, सांबर बनलं आहे आणि आता रोटी बनवायच्या आहेत. विनायक दादा म्हणतात प्रशांत दादा तुम्ही जेवलात का? विनायक दादा म्हणतात मी नाशिकवरून बोलत आहे. शिंदे गाव टोल नाका माहीत आहे का? नाही दादा, पण आल्यावर समजेल मला, तुम्ही दाखवाल. दीपक दादा म्हणतायत चंदगड माहित आहे का तुम्हाला? हो हो, चंदगड माहिती आहे मला. म्हणजे ऐकून आहे, कधी गेली नाहीये. तुम्ही चंदगडचे असाय काय? बरं असं. आम्ही कुडाळचे. प्रशांत दादा म्हणतात कोकणी बहीण. येस, कोकणी बहीण असा प्रशांत दादांची मी. धीरज म्हणतोय मी काल पोपटी बनवली होती. हा, कशी झालेली पोपटी? बरी होती का? सुनीता ताई म्हणते हे तन्वीचे स्टिकर साईडला लावा. ओके, हटवूनच टाकते आता. तुमचा फेस दिसत नाही. ओके ओके, हटवूनच टाकला बघा. सुनीता ताई. सनंदी म्हणतायत काय बनवत आहात जेवायला? बायकोने चिकन बिर्याणी दिली. कनेक्टिंग. बायकोने डब्यामध्ये दिली चिकन बिर्याणी. बायकोचे नाव घेऊन 1 वाजता जेवणार ऑफिस. नाही नाही, असं नाही आहे. हा, बायकोने चिकन बिर्याणी दिली डब्यामध्ये. बायकोने चिकन बिर्याणी दिली डब्यामध्ये. बायकोचे नाव घेऊन 1 वाजता जेवणार ऑफिसमध्ये. वा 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 वा. गणेश दादा म्हणते मी पण कोकणी आहे. हो का गणेश दादा? स्वागत आहे तुमचं. स्वागत आहे गणेश दादा. कोकणातून कुठून आहात? प्रशांत दादा म्हणतात मी कुठला आहे सांगा बरं. मी तुम्हाला ओळखतच नाही. हा प्रशांत दादा, प्रशांत दादा मी तुम्हाला ओळखतच नाही. हा प्रशांत दादांना मी नाही ओळखत, माहिती नाही मला कुठले आहेत ते. प्रशांत दादा म्हणतात मी कुठला आहे सांगा बरं. नाही सांगणार. प्रीतम दादा म्हणते ओम साईराम ताई. ओम साईराम प्रीतम दादा. गंगाराम दादा म्हणतात ओ फौजी ताई आम्हाला तुम्ही विसरलो का? काय जेवण केलं नाही? आम्ही साताराकर बोलत आहे. तुम्ही बरे आहे का? सहकुटुंब परिवार. हो गंगाराम दादा, बरे आहे. आणि आम्ही तुम्हाला विसरले. तुम्ही पहिल्यांदाच आलात माझ्या चॅनलला आणि विसरलात म्हणून सांगताय. आणि मस्त आहोत. तुम्ही कसे आहात सांगा. प्रशांत दादा म्हणते मी सातारा. नाही दादा, मी तुम्हाला ओळखतच नाही प्रशांत दादा. लाईक करा पटापट. फक्त 6 लाईक झाले सुनीता ताई बघा. हा, तिथं 10 लाईक पण नाही झाले बघा. फक्त 6 लाईक. पटकन लाईक वाढवा मंडळी. एकतर माझी तब्येत बरी नाही, त्यासाठी मी तुमच्यासाठी लाईव्ह घेतलं तरी तुम्ही लाईक करत नाही आहात. असं कसं चालणार? धीरज म्हणतोय प्रीतम दादा हसतायत. प्रीतम दादा लाईक करा चॅनलला. धीरज चॅनलला लाईक कर. सुनीता ताईंनी केलंच आहे. प्रशांत दादा प्लीज लाईक करा चॅनलला. आणि माझा व्हिडिओ एक नवीन आलाय तो नक्की पाहून पहा. आणि माझं दुसरं एक चॅनल आहे कोकणची ताई, तिथं नक्की जावा. आणि या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या चॅनलची लिंक दिली आहे. तिथं माझे कॉमेडी व्हिडिओ आहेत, तर मी स्टार्ट केले आहेत, तर नक्की पाहू शकता तुम्ही. कॉमेडी व्हिडिओ आहेत. प्रशांत दादा चांगलं ओळखते तू भावाला. येस. काय दादा तुम्ही सारखं सारखं विचारता विसरली का, ओळखते का, विसरली का, ओळखते का? कसं विसरणार दादा, मी नाही विसरत. साताऱ्याचं भाऊ तुम्ही, मी कसं विसरावं तुम्हाला. पटापटा लाईक करा चॅनलला. 7 फक्त लाईक झालेत. फक्त 7 झालेत यार. कसं करता. कोकणची ताई लय भारी आहे. थँक्यू सुनीता ताई. सुनीता ताई तुम्ही त्या चॅनलला जॉईन झाला, तुम्हाला व्हिडिओ कसे वाटले माझे कॉमेडीचे नक्की सांगा मला. प्रशांत दादा माझं दुसरं चॅनल आहे. धीरज माझं दुसरं चॅनल आहे. प्रीतम दादांची ताई, तिथं जाऊन नक्की. तू कुडाळ मी मेडा. ओके ओके, मी कुडाळ.
खूप छान व्हिडिओ आहेत. सुनीताताईंना पण सुनीताताई म्हणतात खूप छान व्हिडिओ आहेत. थँक्यू सुनीताताई, थँक्यू सो मच. चांगलं एक प्रयत्न चाललाय, बघू तुम्हाला कितपर्यंत आवडतंय. संजोगत संजोगता पाटील, कुठून आहात? 8वा लाईक्स मॅक्स. थँक्यू संजोग. तुम्ही कुठून आहात? मी आहे कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्हा. तुम्ही कुठले आहात नक्की सांगा. प्रीतम दादा म्हणताय ओके. धीरज म्हणतोय इंस्टावर लाईव्ह घ्या. ओ माय गॉड, सगळीकडे आता लाईव्ह घेते. तुम्ही कधी मुलांना शिकवणार? माझं काम कधी आवरणार? नक्की बघू पुढे पुढे जमतंय कसं ते. प्रशांत दादा म्हणताय मेढा माहीत आहे की नाही? मेढा मला नाही माहिती आहे. मला माझं गाव सोडून मला काहीच माहिती नाहीये, पण ते माहिती करण्यासाठी मला सगळीकडे फिरायचंय. मुंबई तर मी हल्ली हल्ली बघते. माझी बहिणीचं लग्न मुंबईमध्ये झालं तर तेव्हा मी मुंबई पाहिली आहे, ती पण थोडीशीच पाहिली आहे. संजोग दादा म्हणतायत मुंबईवरून आहात दादा, खूप खूप स्वागत आहे. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. आपलं रोज लाईव्ह असतं, तर लाईव्हला पण जॉईन होता येईल. आणि कोकणातले छान कल्चरल, आणि मी जम्मू काश्मीरला राहते, तर जम्मू काश्मीरचेही टुरिस्ट प्लेस देखील माझ्या चॅनलवर आहेत. नक्की हे करा. धीरज दादा म्हणतोय मीटअप कधी होणार? मीटअप ओके. थोडंसं मला काय म्हणतात ते स्टेबल तरी होऊ दे ना. यूट्यूब ही जर्नी माझ्या नुकती मी अजून माझे 2000 सबस्क्रायबर पण कंप्लीट नाही झालेत, आणि तुम्ही मला मीटअप म्हणताय. थोडंसं तुम्ही पण सपोर्ट करा, मग मी थोडं हळूहळू पुढे येईन. मग आपण नक्की एकदा मीटअप नक्की करायचा. हाय सुप्रिया दीदी, नमस्ते, कैसे हो आप? आपका बहुत बहुत स्वागत है मेरे चॅनल पर. कोकणची माणसं साधी भोळी. प्रशांत दादा म्हणते कुडाळ खाली मेढा आहे. हा, कुडाळ खाली मेढा नाही मी ऐकलं. पाचवड दादा, कुडाळ सिंधुदुर्गमध्ये आहे, साताऱ्याला नाहीये. प्रीतम दादा म्हणते 100%. थँक्यू. प्लीज प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला प्लीज डबल टॅप करा. मी 1 मिनिटात आली पटकन. धीरज म्हणते मालवण खाली कुडाळ आहे. धीरज, आपल्या कुडाळच्या खाली मेढा वगैरे आहे काय गाव? मला तर माहिती नाही, मेढा मी ऐकलंच नाही कधी. राजेंद्र पाटील म्हणतायत हाय. नमस्कार राजेंद्र दादा, नमस्कार, स्वागत आहे कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कुठून आहात तुम्ही नक्की सांगा मला कमेंट करून. मी नाही ऐकलं. हा, मी पण नाही ऐकलं. राजेंद्र हे सॉरी काय म्हणतात ते साताऱ्याला वगैरे असेल तिकडं. SK बिझनेस गुरु, हॅलो SK बिझनेस गुरु, आपका स्वागत आहे. कुठून आहात तुम्ही? राजेंद्र दादा म्हणतात पण काय पण बिझनेस करायचा आहे का? सध्या तर डोक्यात काही आयडिया नाही आहे, पण तुमच्याकडे काय बिझनेस आयडिया असतील तर मला नक्की सांगू शकता. आवडेल मला ऐकायला. धीरज दादा म्हणतात कुडाळ नंतर सावंतवाडीच माहित आहे मला. सावंतवाडी, मालवण, ओरोस, सिंधुदुर्ग, कसाल, कणकवली, देवगड, वैभववाडी, खारेपाटण, राजापूर हे वगैरे मला माहिती आहे. ओके, पेन वरून आहात का तुम्ही? स्वागत आहे राजेंद्र दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. आपलं रोज लाईव्ह असतं, आणि मी कोकणातली आहे. सिंधुदुर्गातले कल्चर व्हिडिओ म्हणजे कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ म्हणजे सांस्कृतिक व्हिडिओ, तसेच महाराष्ट्र राज्यभराचे टुरिस्ट प्लेस. सध्या मी जम्मूला राहते, तर जम्मू मधले टुरिस्ट प्लेस देखील आहेत. नक्की पहा माझ्या चॅनलला जाऊन. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा, कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. राजेंद्र दादा, धीरज, तुम्ही सर्वजण जेवलात का? आणि SK बिझनेस गुरु, तुम्हीही जेवलात का? तुमचा लंच झाला आहे का? नक्की सांगा. आणि आज काय स्पेशल जेवलात? सर्वांनी कमेंट करून सांगायची आज स्पेशल काय होतं तुमच्याजवळ. हो, ओके राजेंद्र दादा, जेवलात मग? मस्त मस्त. मग आज काय स्पेशल होतं? पटकन सांगा, स्पेशल काय होतं आज सर्वांकडे? धीरज
धीरज तुझ्याकडे जवळ आज काय होतं स्पेशल जेवायला? एस की मध्ये काम आहे. ओके, मराठीमध्ये काम आहे. ओके, सांगा की मग सांगा. कोणाला जर इथं आवडलं पटलं तर नक्की घेतील ना, म्हणजे काहीतरी ऐकतील तरी. प्रमोद दादा धन्यवाद. धीरज म्हणतोय जम्मू मधले ॲपल आणि महाराष्ट्रामध्ये भेटणार ॲपलचे एक व्हिडिओ बनवा, बघू काय फरक आहे त्यातला. जम्मू मधले ॲपल आणि महाराष्ट्रामध्ये भेटणार हे ॲपलचा एक. आता महाराष्ट्रात परत मला जावं लागेल ना, म्हणजे आता मी इथला रेट मी दाखवेन कसे असतात ते, आणि तिकडचा रेट मला वाटतं सेमच आहे. म्हणजे आता मला सांग काय रेट आहे ह्याला, काय म्हणतात ते, महाराष्ट्रामध्ये काय रेट आहे ॲपलचा? नारायण राऊत म्हणतात हाय. नमस्कार नारायण दादा. अनिकेत दादा म्हणतोय 100%. हाय अनिकेत दादा नमस्कार. नारायण दादा नमस्कार. अनिकेत म्हणतोय जेवण झालं का ताई? अनिकेत दादा नाही रे, जेवण नाही झालं. तू जेवलास का? धीरज म्हणते तिथून एक ॲपल घेऊन या आणि इथं पण बाय करा, सिंपल. ठीक आहे, चालेल चालेल. एस के बिझनेस हॅलो हॅलो, बोला ना एस के बिझनेस. तुम्ही तुमचं काय सांगितलं नाही. राजेंद्र दादा म्हणतायत सुकट. ओके, सुकट खाल्लात का? वा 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 वा, तोंडाला पाणी सुटलं. मी 11th आहे. बिझनेस करायचा आहे का? एस के बिझनेस मी आता तुम्हाला सरळ सांगते की तुमच्या बिझनेस आयडिया काय आहे ते मी ऐकून घेणार आणि त्यानंतरच आम्ही सांगू शकतो ना की बिझनेस कसा आहे, काय आहे. असं डायरेक्ट करायचं आहे हो आता मी हो म्हणते, पण काय आहे बिझनेस हे तरी कळायला पाहिजे ना. युवराज पिंपरे म्हणतायत आमच्या रमेशचा वाढदिवस आहे ताई, रमेशला शुभेच्छा द्या. नमस्कार रमेश दादा, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. प्लीज चॅनलला जॉईन व्हा रमेश दादा आणि युवराज. प्रीतम दादा हसतायत. धीरज दादा म्हणते जम्मूला बाबडी विहीर आहे का? इथं विहीर नाहीये, इकडे विहीर नाहीये रे. विहीर कुठे असते इकडे? नदीचं पाणी. ओके, वर्क फ्रॉम होम आहे. ओके, मग तू करतोस का ते काम? कोणाला इंटरेस्टेड असतील तर एस के दादांच्या चॅनलला जाऊन पाहावे. हो ओके, मग काय आहे वर्क फ्रॉम होम कोणत्या पद्धतीत आहे, त्याचा स्ट्रक्चर काय आहे नक्की सांग. बिझनेसचं स्ट्रक्चर काय आहे, फॉर्मॅट काय आहे नक्की सांग मला. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा प्लीज. लाईक करा चॅनलला. फक्त 9 लाईक्स दिसत आहेत मला, एवढं बोमटून. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला जॉईन व्हा. लवकरात लवकर कमेंट करा आणि कुठून आहात हेही सांगा. आणि कोकणची ताई हे जे चॅनल आहे तिथं पण जाऊन चॅनलला जॉईन व्हा. चलो बाय बाय, मेरा अभ्यास करायचा हाय, मी उद्या येतो. ओके धीरज, बाय बाय, काळजी घे आणि बेस्ट ऑफ लक. कधी आहे तुझी एग्जाम? एग्जाम कब है भाई? तू मेरा भाई हर करते हर रोज लड़ाई,
तू है मेरा भाई, करते हैं हम रोज लढाई. तू खुशी ब्लँकेट मध्ये काय करतोय? ओके, व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. बेस्ट ऑफ लक, बेस्ट ऑफ लक. नीट अभ्यास कर. पटापटा कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला जॉईन व्हा आणि कुठून आहात नक्की सांगा. ला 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 ला, मेरा कुछ नहीं जाता, ज्यादा प्यार तेरा घाटा, मेरा कुछ नहीं जाता. पटापट कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला जॉईन व्हा आणि कुठून बोलताय हे सांगा. आणि कोकणातलं इथं कोणी आहे का? आहे का कोणी कोकणातलं? मला कमेंट करून नक्की सांगा. कोण आहे कोकणातलं? ला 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 ला. इसमें मेरा घाटा, तेरा कुछ नहीं जाता. कोकणकर, येस आय एम कोकणकर. तू पण कोकणातलंच आहेस? राजेंद्र दादा म्हणताय मी. तुम्ही पण कोकणातलेच आहात का? तुम्ही तर मुंबईमधले म्हटलात. सुनीता ताई म्हणते मी लातूरची आहे. सुनीता ताई लातूरच्या आहेत. राजेंद्र दादा मुंबईचे आहेत. SK बिझनेस गुरु कोकणातला आहे. तर किती छान वाटतंय. वेगवेगळ्या ठिकाणावर माणसं जोडतायत आपल्या चॅनलला. अशीच जोडत राहा. तुम्ही खरंच खूप बरं वाटतं. SK बिझनेस मध्ये मुरुड, जंजिरा, दत्तावाडी. ओके. मग तू बोललंस तर कोकणातला मुरुड जंजिरा हे तर कोकणात नाहीये, पुण्याला आहे ना. सुनीता ताई म्हणतात मी कोकणात येणार आहे. सुनीता ताई कधी येणार आहात आणि कोणाकोणाला कोकणात यायचंय? मी फिरवणार आहे सर्वांना कोकणात. कमेंट करा पटकन. राजेंद्र दानंद पेन, येस. हा मग तुम्ही तेच ना, पेन म्हणजे मुंबईवरूनच आहात. तसं नाही, पेन कोकणातच येतं ना. स्टार्ट करा. काय स्टार्ट करू? व्हॉट स्टार्ट? आली मी 2 मिनिटात. जाऊ नका कुठं. सुनीता ताई म्हणते तुमच्या शेजारीच घर करून राहणार आहे कोकणात. हो का सुनीता ताई? नक्की नक्की. आपण शेजारी असेल ना तर मस्त पटेल आपलं बघा, है ना. मग दुसऱ्या शेजाऱ्यांची गरजच नाही. लय मजा येईल. आता पण किती मजा करतो आपण. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला कमेंट करा. कुठून आहात नक्की सांगा. पटापटा कमेंट करा. पटापटा कमेंट करा. पट पटापट कमेंट करो. पटापट लाईक करो. पटापट. बिग बॉस कोणी पाहते का? रुचिता आणि विशाल यांचं प्रेम कसं वाटतंय तुम्हाला? नक्की सांगा मला. कोण कोण पाहते बिग बॉस? नक्की कमेंट करा मला. बिग बॉस कोण कोण पाहतंय नक्की कमेंट करो. ला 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 ला. पटापटा कमेंट करा. कुठे गेल्या सर्वजण? पटापटा कमेंट करा. आणि कोकणात कोण कोण येणार आहे नक्की सांगा. मे महिन्यात आंबे खायला.
आंबे खाऊ कोण येतला कोकणात? सुनीता ताई येतली या मे महिन्यात. सुनीता ताई या की आपण मजा करू कोकणात. मी आहे की. येस, सुनीता ताई येणार आहेत कोकणात. सुनीता ताई यावेळी मे महिन्यात जाऊया कोकणात. लय आंबे असतात, काजू, फणस आणि खूप काही. कोकणात असा छान असा समुद्र असतो आणि संध्याकाळचं समुद्र किनाऱ्यावर जायचं आणि जो सनसेट पाहण्याची जी मजा आहे ती कोकणात वा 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 वा. आणि आणि तिथंच समुद्र किनाऱ्याच्या बाजूला मक्याची कणस, चाय, भेलपुरी, पाणीपुरी, एव्हरीथिंग इज अवेलेबल. सो प्लीज कम. हो, फ्री मध्ये असतात का सांगा. काय ते फ्री मध्ये खायला? खायला कधीच नाही फ्री मध्ये. दीपा म्हणतात 256 TC जवळ आहेस का तू? हे काय आहे 256 TC म्हणजे? राजेंद्र होळीला आमच्या गावाला ये. हो राजेंद्र दादा, आमच्या मुलांच्या परीक्षा सुरू होत आहेत ना, नाही तर आम्ही गेलो असतो होळीला. सुनीता ताई म्हणतात फ्री असेल तरच येणार. फ्री में कुछ नहीं बिकता, पैसे लगते हैं बहन, पैसे. दीपा दादा, मी जम्मूला आहे, जम्मूला. पण असं तुम्ही मला काही विचारू नका हो दादा, मी तर नाही उत्तर देऊ शकत. तुम्ही का विचारताय? प्लीज नको विचारू. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोली चॅनलला. तुमची पोस्टिंग खय असा दीपा? दीपक दादा तुमची पोस्टिंग कुठे असा? पटापटा कमेंट करा सर्वांनी. सुहानी गुसेन, हाय सुहानी. दीपक दादा म्हणते ओके बाय. दादा प्लीज रागवू नका, प्लीज रागवू नका. फक्त हेच की तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही पण एक फौजी आहात, त्यामुळे तुम्हाला पण माहिती असेल की हे सगळं सोशल मीडियावर सांगणं खूप थोडंसं रिस्की असतं, त्यामुळे मी सांगत नाहीये. हाय प्रिया, हाय प्रिया, कशी आहेस तू? हाय सुहानी दीदी, नमस्ते. राम राम बहन, राम राम बहन. सुहानी कैसे हो? मैं ठीक हूँ सुहानी, आप कैसे हो? आपके बच्चे कैसे हैं? दीपक दादा माझी पोस्टिंग शिलिगुडी असा. ओके, शिलिगुडी असा काय? मग तुम्ही कधी जम्मूत येऊन गेलास? सिलिगुडी, सिलिगुडी मस्तच. कुडाचे खै तुम्ही असाय? कुडाचे खैले असाय? प्रॉपर कुडाचे खै सांगा. सब बढ़िया. यस सुहानी दीदी, सब बढ़िया है ना? बहुत अच्छा लगा. खाना खा लिया? सुनीता ताई म्हणतात सिलिगुडी वेस्ट बेंगाल ना. सुनीता दीदी तुम्ही जाऊन आलात का सिलिगुडीला? गजानन दादा म्हणताय नमस्कार ताई, डॉन नंबर 13. गजानन दादा थँक्यू सो मच, थँक्यू सो मच. सुहानी बोलते लाईक डन बहन. थँक्यू सुहानी, थँक्यू सो मच. खाना खा लिया सुहानी बहन? गजानन दादा जेवलात का? सुनीता ताई काय बनवलात आज? दार्जिलिंगला होते मी. सुहानी दीपक दादा, सुनीता ताई पण फौजी वाईफ आहेत आणि त्याही होत्या दार्जिलिंगला असं म्हणतायत. दीपक दादा म्हणतायत मी प्रॉपर काय कंगड आहे ना आंबोली, चंदगड आहे ना आंबोली घाट, माहित आहे का तुला? हो हो, आंबोलीला मी गेली आहे, म्हणजे आंबोली पर्यंत वरती पर्यंत गेली आहे. आणि खाली येताना ब्लॅक ब्लॅक. आंबोलीला जाताना गेली आणि येताना ब्लॅक ब्लॅक असं झालेलं. त्यानंतर म्हटलं नाही जाणार मी आंबोलीला. सुहानी बोल. अनिकेत दादा नमस्कार, स्वागत आहे. अनिकेत भावा खय झाली? दीपक दादा म्हणतायत मी सेवक रोड आहे ना, मी सेवक रोड आहे ना तिथं आहे सुनीता मॅडम. ओके सुनीता ताई, तुम्हाला माहित असेल तर दादांना आन्सर द्या.
मला तर काय माहितीच नाहीये, कारण आमची पोस्टिंग तिकडे नाही झाली. अनिकेत दादा म्हणतात आंबोली छान आहे धबधबा. येस, आंबोली खूप छान आहे. हे दीपक दादा तिकडचेच आहेत, कोकणातलेच आहेत, चंदगड मधले. अनिकेत दादा म्हणतायत मी आंबोली धबधबा नाही पाहायला गेलेली, अशीच गेलेली दिवाळीच्या टायमिंगला, पण तेव्हा थोडं थोडं पाणी होतं त्यामुळे. सुनीता ताई म्हणतात ओके दादा. प्लीज पटापट लाईव्हला जॉईन व्हा सर्वांनी, कमेंट करा. नवीन कोणी असेल तर त्यांनी कमेंट करा. आंबोलीला वगैरे पावसात फिरायला जा, हिरण्यकेशीला खूप आहे छान. मला पण जायचं आहे, पण पावसात आम्ही त्यावेळी तिथं असू की नाही माहिती नाही. अनिकेत दादा म्हणते दीपक दादा नमस्कार. नमस्कार दीपक दादा, असं दीपक भाऊ असं म्हणतात अनिकेत दादा दीपक दादांना. हाय सर्वेश, हॅलो, कसा आहेस तू, स्वागत आहे. दीपक दादा म्हणतायत सुनीता मॅडम लाईव्ह नाही येत का. सुनीता मॅडम लाईव्ह कधी कधी येतात, त्यांचं नुकतंच चॅनल आहे. जर तुमच्या मुलांसाठी वगैरे मुलं वगैरे असतील किंवा तुमच्या आजूबाजूचे असतील तर त्यांचं पण चॅनल आहे एज्युकेशन. ते खूप छान छान ट्रिक्स शिकवतात आपल्या सर्व मुलांसाठी, आणि त्या प्रोफेशनली टीचर आहेत. तर तुम्ही त्यांच्या चॅनलवर जाऊन वेदऋषी चॅनल, वेदऋषी एज्युकेशन हे चॅनल आहे त्यांचं. माझ्या एखाद्या शॉर्टवर जाऊन त्यांची कमेंट असणार सुनीता जानकीवाड म्हणून, तर तिथून तुम्ही त्यांना जॉईन होऊ शकता आणि त्यांचे व्हिडिओ शेअर पण करू शकता, जेणेकरून जे लहान लहान मुलं असतात त्यांना थोडंसं त्यांच्या पॅरेंट्सला इझी बनेल शिकवताना. दीपक दादा म्हणते सुनीता मॅडम कुठले आहेत. हो, सुनीता ताई लातूरच्या आहेत. सर्वे मी मस्त, तुम्ही कशा आहात. सर्वेश दादा मी मस्त आहे, तू कसा आहेस. सुनीता ताई म्हणतात लातूर, आय एम फ्रॉम लातूर. लातूर, प्लीज सर्वांनी डबल टॅप करा यार. 15 लाईक झाले फक्त, 43 मिनिटं जाऊन फक्त 15 लाईक. क्या करे अब. इसमें ना तेरा घाटा, इसमें मेरा घाटा. राजेंद्र दादा म्हणते मे महिन्यात येणार आहे सिंधुदुर्ग, नंतर मला आंबे पाठवून दे. हो का राजेंद्र दादा, तुम्ही मे महिन्यात येणार. मी मे महिन्याच्या नंतर जाणार, मग मी आंबे तुम्हीच मला पाठवून फ्रीजमध्ये घालून ठेवा माझ्यासाठी. मीच लेट जाते. सध्या आम्ही इकडे जम्मूला असल्यामुळे आम्हाला जायलाच भेटत नाही. शाळा मे पर्यंत असते, त्यानंतर आम्ही जातो. त्यामुळे आंबे नाही भेटत, काजू नाही भेटत, फणस नाही भेटत, काहीच नाही भेटत. सर्वेश दादा म्हणते लाईक डन. थँक्यू सर्वेश, थँक्यू सो मच. जेवलास तू. सुनीता ताई म्हणतात कोकणची ड्रामा क्वीन पाहायची असेल तर कोकणची ताई या चॅनलला नक्की जॉईन करा. येस येस येस, ज्यांना ज्यांना मी कॉमेडीमध्ये कशी आहे हे जर पाहायचं असेल तर नक्की या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये कोकणची ताई हे चॅनलचं नाव लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही माझे एखादा शॉर्ट पहा आणि मग चॅनलला जॉईन करा. तुम्हाला छान छान, आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन पण येतील त्याच्या. कचरा सेठ, हेलो जी कचरा सेठ, मैंने आपके पैसे नहीं लिए, बाबूराव ने आपसे झूठ कहा था. प्लीज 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 पटापट लाईक करा चॅनलला. पट पट पटापट. सुनीता ताई म्हणतात माका कॉमेडी लय आवडता तुमची. धन्यवाद सुनीता ताई, थँक्यू सो मच. सुनीता ताई थँक्यू थँक्यू थँक्यू. एक प्रयत्न चालू करतोय, बघू तुमका किती आवडता. नक्की मग एक हे करा, चॅनलला जॉईन व्हा आणि तिथं कमेंट करा. सुनीता ताई म्हणताय, अनिकेत दादा म्हणतोय ताई मी दादा कोणालाच बोलत नाही, माझा आयुष्यात एकच दादा आहे, सॉरी सर्वांना. ताई मी दादा कोणालाच बोलत नाही, माझ्या आयुष्यात एकच दादा आहे, सॉरी सर्वांना. म्हणजे काय दादा, कोण तुम्हाला, तुम्ही तर दादा आहात, मग तुम्ही दादा का बोलणार. ओके ओके, इथं मी म्हटलेलं ना, भावा बोललेलात ना, सॉरी भाऊ, दीपक भाऊ. ओके, ताई तर बोललात ना मला, मग तुम्हाला ताई नाहीये का. अभिजित काने म्हणतायत एक आज एकदम चंद्रावर, म्हणजे काय. अभिजित काने कुठून आहात तुम्ही. आज एकदम चंद्रावर म्हणजे काय.
मी तर नेम चंद्रावर नसते, मी तर बेडवर बसलेली आहे. मग हे चंद्रावर का बोलले असतील? विचार करावा लागेल मला. तुम्हाला माहिती आहे का हे मला चंद्रावर का बोलले ते? कचरा सेठ, माझे पैसे घेऊन पळाली प्रीतिया ताई. अभी तो वो पैसे मैंने उधमपुर में गई थी, नहीं पत्नी टॉप में घूमने के लिए गई, तो वो तो खर्च हो गए. अभी इनको दे दूं क्या? चलो अभी मैं लाइव भी बंद कर देती हूँ. कचरा सेठ. अनिकेत दादा, मी सर्वांना भाऊ बोलतो. ओके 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 अनिकेत दादा. मग ताईचा काय प्रश्न आहे? ताईला काय बोलतो की नाही कोणाला? बोल की. अनिकेत दादा लवकर बोल, लवकर बोल. तुझ्या क्वेश्चनचं मी माझ्या क्वेश्चनचं मला आन्सर पाहिजे म्हणजे पाहिजेच. नाही तर मला पण म्हणणार की मी तुला असंच ताई बोललो. प्लीज मंडळी पटापटा कमेंट करा, लाईक करा. अभिजित दादा म्हणतोय ताई. हे काय? सांग ना, बोल ना. ते ना मी असं रागवली आणि मला असं गाणं म्हणा, हसणार कधी, बोलणार कधी, नाकावरचा राग तुझा जाणार कधी, हसणार नाही, बोलणार नाही, नाकावरचा राग माझा जाणार नाही. सुनीता ते दीपक दादांनी मला जॉईन केले आहे. थँक्यू दादा. दीपक दादा थँक्यू सो मच सुनीता ताईंना जॉईन केल्याबद्दल. आणि नक्की त्यांचं चॅनल शेअर करा इतरांसोबत, ज्यांना म्हणजे हेल्प होईल लोकांना जे गणितामध्ये कच्चे आहेत त्यांना. सुनीता ताईंचं मॅथ एकदम ऑलराऊंडर आहेत सुनीता ताई. पटापटा चॅनलला जॉईन व्हा सर्वांनी, कमेंट करा, पटापटा कमेंट करा. ला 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 ला. ओके अनिकेत दादा, ओके ओके, नो प्रॉब्लेम. अनिकेत दादा, मी एक माझं चॅनल आहे कोकणची ताई, या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये जा आणि नक्की जॉईन हो. कारण त्याच्यामध्ये तिथं मी कॉमेडी व्हिडिओ वगैरे टाकायला सुरुवात केली आहे दुसरं चॅनल बनवून. तर नक्की जाशील ना, चॅनलला जॉईन होशील ना. दादा मी तुझी काय ते गाणं? दादा तू माझा मी तुझी ताई, दादा तू माझा मी तुझी ताई. पटापट कमेंट करा मंडळी, किती वाजले बघा. पट कमेंट करा. ज्या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. हा अनिकेत दादा नवीन काढला आहे चॅनल, तर या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये ना माझ्या चॅनलची लिंक आहे. तर नक्की तिथं जॉईन हो. आधी पहिला एखादा व्हिडिओ बघ, म्हणजे मी सध्या आधी असंच थोडंसं टाकायचा प्रयत्न केला. आता मला एक लिंक भेटली आहे बाबा, थोडंसं कॉमेडी पण करू शकतो. तर नक्की आवडला तर कर चॅनलला जॉईन, नाही तर नाही चालले, पण आवडलं तर नक्की कर. ओके अनिकेत दादा. पटापटा कमेंट करा सर्वांनी. कोकणची माणसं साधीपोळी चॅनलला ओके करतो. थँक्यू अनिकेत दादा. थंडी लागायला लागली, थंडी आहे. पटापटा कमेंट करा सर्वांनी. आता मी 10 मिनिटात लाईव्ह संपवते. चपात्या करायच्या आहेत.
कहा. पटापटा कमेंट करा, लवकरात लवकर कमेंट करा. कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. दादा तू माझा मी तुझी ताई, दादा मी माझा तू मी तुझी ताई. सुनीता ताई म्हणतात कुठे गेलात. सुनीता ताई इथंच आहे, आता चपात्या करते बोलता बोलता. अनिकेत दादा म्हणते नवीन काढलं काय. हो ते झालं ना. अनिकेत म्हणते जुने गाणी गाऊ नको, जाम आठवण येते. कोणाची. तिची येते का तिची. सुनीता ताई म्हणतात कुठे गेलात. इथंच हाय सुनीता ताई. दादा मी ना तू तुझी ताई. जस्ट 1 मिनिट मी आली सुनीता ताईंना सांबर देऊन. ओके. कुठं गेलात. मी कुठं नाही गेली, मी इथंच हाय की. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला पटकन कमेंट करा. माझा तुझी ताई. लाडी गोडीना. हाय सतीश दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. खूप खूप स्वागत आहे सतीश दादा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. कुठे गेले सर्वजण. सतीश दादा जेवलात का. दादा मी तुझी ताई, दादा तू माझा मी तुझी ताई. पटापटा कमेंट करा सर्वांनी, कमेंटच येत नाहीयेत.
पटकन कमेंट वांचं बनवून 1:30 वाजलाय ना. मी आता पटकन करून घेते चपात्या, फुलके करून घेते फुलके. पण ते मी फुलके गॅसवर नाही करणार. म्हणजे ते कोण कोण गॅसवर असं शिकवतात, मी तसं नाही करणार बघा. गॅस बरी नसते डायरेक्ट. प्लीज सर्वांनी कमेंट करा, मेसेज येत नाही आहेत सर्वांचे. तुमच्यासाठी वाटी भरली. जरा तुम्हाला मीठ जास्त लागेल तर घाला. हा माझ्याकडे मी मीठ कमी घातलं. सुनीता ताई मी मीठ कमी घातलंय. टेस्ट करा आणि घाला. मी टेस्ट पण नाही केलंय अजून. मसाला पाहिजे तर मसाला पण घाला. संदीप दादा म्हणतात आज काय स्पेशल. आज आहे सांबर बनवलंय लौकीचं. प्रीतम दादा हंसतायत. प्रीतम दादा क्यों हंस रहे हो आप, हमेशा मुझ पे हंसते रहते हो आप. मग सर्वांना प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा. कोणी कोणी डबल टॅप नाही केलं सांगा की डबल टॅप कोणी नाही केलं. लोकी लोकीरा बनवा म्हणजे काय. राजेंद्र कमी मीठ टाक, जास्त खात नाही आम्ही पण. मी माझं जेवण अळणी असतं. पण ते सुनीता ताई आहेत त्यांना जरा मीठ त्यांचं असतं, त्यामुळे त्यांना ते अळणी लागतं माझं जेवण. म्हणून म्हटलं त्यांना की तुम्हाला जर मीठ हवं असेल तर टाका त्यात. लोकी लोकीर बनवा म्हणजे काय दादा. 2020 झालंय तिकडे. 2020 म्हणजे लवकर लवकर. ओके लवकर लवकर बनवू का. बनवली सांबर बनवलंय लोकीचं. सांबर बनवलंय सांबर. प्रशांत दादा हसतायत. लौकी लौकी. प्रशांत दादा हसताय कशाला. मी काय केलं. मला नुसते सगळेच हसत राहतात. त्यामुळे चपाती पण फुगली नाही. हाय सर्वांना हाय हाय. प्लीज डबल टॅप करा चॅनलला. प्लीज डबल टॅप करा. इथं माझं ना हे ट्रायपॉड ठेवायला जागा नाहीये. जागा नाहीये आणि मला असं बघावं लागतंय. दादा मी माझा तू रखू माही, फिरत्याचा आकारती देई मातीला हाका. तू हसली म्हणून मी हसलो. राजेंद्र दादा रविवारी मच्छी कढी बनवा. राजेंद्र दादा जम्मूला मच्छीच भेटत नाही. आपल्या महाराष्ट्रातली एक पण मच्छी भेटत नाही. तो काय खायचं आम्ही. प्रीतम दादा मध्ये किती टाइम लागेल. कावळे ओरडतात पोटात. हो का. आता ही चपाती झाली की दादा मी तुम्हाला देते. ओके सर्वांनी जेवायला या. चपाती एकच देणार. सांबर खा. भेटतो पीठ काय करणार. लय वैताग आला बघा. पीठ जर दिलं ना तांदूळ वगैरे. आता आम्ही कोकणातली आहोत. आम्हाला कोकणातल्या माणसांना तांदळाची भाकरी खायची लय आवड. म्हणजे लय आवडते तांदळाची भाकरी. आणि काय होतं इकडे जर तांदूळ घेऊन जर दळायला दिले तर 4-5 दिवसांनी भेटतात. भेटले तर नाही तर महिनाच लागतो. मी तर एकदाच दिलं तर महिन्याने भेटलं मला. मग त्याचे कारण लाईट गेलेली, मशीन गेली, खराब झाली,
घरी कोणतरी आजारी होतं, मग मी पंजाबला गेलेलो, मी असं केलं, मी अक्षरशः ना वैतागलेली ऐकून ऐकून. राजेंद्र दादा, तुम्हाला सुकी मच्छी आणि तांदळाचे पीठ पाठवू का? दादा एवढे लांब कसं पाठवणार तुम्ही? आम्हाला आणताना लय मुश्किल होते, कसं पाठवायचं? थँक्यू दादा बोलल्याबद्दल राजेंद्र दादा. प्रीतम दादा हसतायत. प्रीतम दादांकडे द्या पाठवून, प्रीतम दादा घेऊन येतील इकडे. पटापट कमेंट करा सर्वांनी. चपातच फुगळे ना. दादा मी माझा तू तुझी ताई. चला चला जेवायला या सर्वांनी. दुधी भोपळ्याचं जे सांबर असतं ना ते खूप हेल्दी असतं, सर्वांनी खायला पाहिजे, म्हणून मी आज बनवलं. राजेंद्र दादा माझं दुसरं चॅनल आहे, तिथं पण तुम्ही जॉईन व्हा. आणि प्रीतम दादा आणि प्रशांत दादा, तुम्हालाही सांगते या चॅनलच्या डिस्क्रिप्शन मध्ये आहे त्याची लिंक, तिथून तुम्ही जर कनेक्ट होऊ शकता. प्रीतम दादा म्हणजे लाडक्या भावाला नाही का? येस लाडक्या भावांनो. प्रशांत दादा नक्की या तुम्ही, मी सर्वांना बोलवलं जेवायला. सर्व दादांना आमंत्रण आहे जेवणाचं. आणि बनवलंय काय? लौकीचं सांबर. असू दे, तुम्ही गोड म्हणून खावा, बरोबर ना? जेव्हा भाऊ आपल्या बहिणीच्या घरी येतो ना तेव्हा त्याला काही अपेक्षा नसतात की हेच घालावं तेच घालावं. ती जे करते ते आनंदाने खातात ना भाऊ लोक सगळे. नावं ठेवून नाही जात की बहिणीने मला हे घातलं नाही ते नाही घातलं, सगळे आवडीने जे घालेल ते आवडीने खातात. हेच तर भाऊ बहिणीचं प्रेम आहे. सिस्टर प्रीती सिस्टर हार्ड. प्रशांत दादा मला खरंच बरं वाटतं यार, लाईव्ह मध्ये ना चांगली चांगली माणसं भेटतात, नाही तर अशी शोधून पण कुठे भेटत नाही. प्रीतम दादा नेहमी 100%, 100%, 100%. सुनीता माझा भाऊ लय बदमाश आहे, लय नाव ठेवतो माझ्या जेवणाला. हा काय? माझा भाऊ पण म्हणजे मुद्दाम असं दाखवायला. माझा भाऊ तर दाखवायला फक्त असंच, पण त्याला आवडतं माझ्या हातचं. प्रशांत दादा हार पाठवला, राग आला नाही. नाही दादा, बहिणीसाठी पाठवलात. बहिणीसाठी पाठवलंय हार्ट हार्ट हार्ट. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. सुनीता ताई म्हणतात त्यांचा भाऊ नाव ठेवतो, पण त्याला आवडत असेल सुनीता ताई. हाय जया ताई, नमस्कार, स्वागत आहे तुमचं.
हो ना, मी जास्त आणखीन काय काय बनवा म्हणून तो तसा बोलतो. बरोबर बरोबर. जयताई म्हणतात, हाय ताई, कशा आहात ताई? मी मस्त आहे जयताई, तुम्ही कशा आहात? खूप खूप स्वागत आहे. सुनीता ताई, मी घेऊन आली आहे तुम्हाला, ते सांगितलं ते. एक मिनिट मंडळी, जाऊ नका कुठे, कमेंट करत राहा. सुनीता ताई, या या. मी आणली ना, चहा आणली. वेलकम. हो, पटापट कमेंट करा सर्वांनी, पटकन कमेंट करा. तुमचा भाऊ नाव ठेवतो का जेवणाला? नक्की कमेंट करून सांगा. कोणाकोणाचा भाऊ जेवणाला नाव ठेवतो? काय बनवताय जेवण? जयाताई चपात्या बनवते आणि लोकीचं सांबर बनवलंय. तुम्ही जेवलात का? तुम्ही जेवलात का? राजेंद्र दादा, हाय राजेंद्र दादा, जेवायला या. जयाताई तुम्ही पण या जेवायला. हो, जयताई म्हणतात हो. आज काय स्पेशल होतं जयताई तुमच्याकडे? आज सॅटरडे आहे ना, आज काय होतं? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी, डबल टॅप का करत नाही आहात? तुझे रखू माई दादा मी घास भरविते गाते. प्लीज कमेंट करा लवकरात लवकर. आणि आज काय तुम्ही जेवण बनवलात नक्की मला सांगा. चपाती भाजी, वाव, चपाती भाजी मस्त मस्त. छान गाता. असं सोचते ते, कंटाळा आला म्हणून काहीतरी असं करता करता काम करता करता म्हणायचं. थँक्यू जयताई, थँक्यू सो मच. चला आता कोण कोण येतंय जेवायला नक्की सांगा. चला चला, लाईव्ह संपवायची वेळ झाली. पटापटा कमेंट करा. बाय बाय म्हणतात जयताई, बाय बाय. चला सर्वांनी पण बाय बायचा कमेंट करा, म्हणजे मी पण आता बाय करेन. राजेंद्र दादा म्हणतात बाय बाय. बाय बाय राजेंद्र दादा. नेक्स्ट लाईव्ह असेल ना उद्या, तेव्हा नक्की या. चॅनलला बेल आयकॉनवर क्लिक केलात तर तुम्हाला नोटिफिकेशन पण येईल माझ्या लाईव्हची.
आणि माझं दुसरं चॅनल आहे त्यालाही जॉईन व्हा. बाय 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 राजेंद्र दादा, बाय जयाताई, बाय प्रशांत दादा, प्रीतम दादा, बाय. काळजी घ्या सर्वांनी.